मग मी आई म्हणे काय म्हणते तुला लाव तरी बोलायला हे आणि हे म्हणा राहतात तू वाईट पाण्यावर असं पण नाही नवरा बायको काय माया काढला पाय हात उगार पोरा सकाळ असंच करत तुमच्या आई सांगून ते काम चालू होतं ना ती सगळी गँगवर मी एकटा भेटतो मग नंतर आई बघ तू नको कारण तू बोलला तू काय आपल्यासाठी नाही बोलला सगळ्यांनी लोकांसाठी बोलला कपाट होतं ना खाली सगळ्यांनी म्हणायला पाहिजे होतं ना कपाट आहे म्हणून त्याने बोलला कुणी बोललं नाही